नमस्कार मित्रांनो, फिशिंग विथ कालू गबाले आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे। मित्रांनो, आजचा व्हिडिओ धमाल आहे। आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण पाहणार आहे चढणीचे मासे। मित्रांनो, आज आपण आहे ना आलो होतो खरं तर रॉड फिशिंगसाठी, पण मित्रांनो इथे खूप सारे मासे चढत होते या उन्हाळ्यामध्ये। म्हणजे आपण पहिल्यांदाच पाहिलं की मासे चढत आहेत। तर मित्रांनो इथे आहे ना काय पोरं मच्छरदाणीने मासे पकडत होते, तर आपण पण त्यांच्या सोबत मस्त फिशिंग केले आणि एवढी मजा आली ना मित्रांनो मासे पकडायला की बस रे बस। आम्ही खूप सारे मासे पकडले, खरं तर आम्ही त्यांना पकडून दिले आणि खूप एन्जॉय केला। तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका। तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो की मासे कसे पकडत आहेत ते खाली दाखवतो तुम्हाला। मित्रांनो ही वरून जी वाट आहे ना ही पाण्याची धार आहे आणि खालून जो डोह आहे ना त्याच्यातून मासे वरती या धारेला वर चढतात। तर आता आपण काय केलं आहे माहिती आहे का, खाली जिथून पाणी वर चढतं आहे ना मासे चढत आहेत ना तिथं आपण मच्छरदाणी लावले आणि वर जे मासे चढले तर त्या प्रवाहात तिथून आपण काठीच्या साहाय्याने ना खाली म्हणजे मासे पळतील असं हे करतोय वरती। तर बघूयात आता आपल्याला किती मासे येत आहेत याच्यामध्ये। तुम्ही पाहू शकता मित्रांनो किती मासे आले बा पहिल्याच आपल्या जोरणामध्ये। त्याच्यामध्ये पितोळ्या परत चिलाप्या जास्त करून येत आहेत, कारण या खालच्या डोहामध्ये ना तेच जास्त मासे येतात। मित्रांनो आपण आहे ना दोन्ही साईडला मच्छरदाणीच्या पाय देणार आहे आणि पायाने खाली पाण्यामध्ये दाबून ठेवणार आहे मच्छरदाणी आणि एक जण मध्ये जो उभा राहिला आहे ना तो मध्ये वरवून मच्छरदाणी म्हणून मध्यभागी उभा राहिला आहे, जेणेकरून मासे मच्छरदाणीच्या खालून जाणार नाही निघून। तर आपण आता परत पाहूयात आपल्याला किती मासे येत आहेत। तुम्ही पाहू शकताय आता मच्छरदाणीमध्ये बघा मासे यायला लागले पा मच्छरदाणीमध्ये पळत आहेत बा बाहेर। हे सगळं चिलाप्या आहेत जे वर चढले होते ना या पाण्यामधून जे चढले होते ना ते परत बा खाली पळत आहेत बा मच्छरदाणीमध्ये। उचला उचला अरे उचला, ते मासे परत मागं पळायला लागले।
जबरदस्त वाजत बघत मित्रांनो पाहत होतो मित्रांनो मी खाली जाऊन दाखवतो तुम्हाला दोन जाळ्यांमध्ये बघा किती मासे आले तर दोन जाळ्यांमध्येच फक्त एवढे मासे आले बघा 1-1.5 किलोच्या वर असतील आता आपण ना एकदम जवळून पाहणार आहे बघा दोन्ही साईडला ना दोन जण उभे राहिले तर त्या मच्छरदाणीवरती आणि मध्यभागी एक जण उभा राहून मधून मासे जाणार नाही हे पाहतोय आणि वरतून एक जण जे मासे वर चढलेत ना ते मासे खाली परत हुसकावतोय म्हणजे मग मच्छरदाणीमध्ये येतील बघूयात आता परत किती मासे येत आहेत पण आता हे लास्ट बघणार आहे हे जे मासे आहेत ना मित्रांनो हे आतमध्ये खडकामध्ये ना आतमध्ये बसतायत म्हणून तो काय करतोय काठी आतमध्ये घालून मासे आत खाली हुसकावतोय कितना हो गया? लोग है 2 बार में सुबह मारता था और ज्यादा मिलता आ गया तर मित्रांनो खूप सारे मासे पकडले वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही फक्त आम्हाला मेन जे आम्ही याच्यासाठी आलो होतो त्यालाच आम्हाला मासे भेटले नाही रॉड फिशिंगला। तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा।